SSPM मेडिकल कॉलेज आणि लाईफटाईम हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग वंध्यत्व निवारण निदान आणि उपचार या अंतर्गत अत्याधुनिक सुविधा सवलतीच्या दरात उपलब्ध। सोनोग्राफी, लेप्रोस्कोपी, HSG, फॉलिक्युलर स्टडी, हार्मोन टेस्ट, हिस्टेरोस्कोपी, IUI आणि इतर अत्याधुनिक सुविधांचा समावेश। स्त्रीरोग आणि वंध्यत्व निवारण शस्त्रक्रिया सवलतीच्या दरात। संपर्क दुर्वा गंगावणे 9370 056076 आणि अरविंद कुडतरकर 9325 2325 62। फोन नंबर 02367 234000। कणकवलीत उड्डाणपुलाखाली महामार्ग प्राधिकरणच्या स्टॉल हटाववर केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी महत्त्वाचं वक्तव्य केलंय। काय म्हणालेत नारायण राणे पाहूया। चर्चेचा प्रश्न नाही आहे। हायवेचे अधिकारी बोलवले होते आणि CO पण होते उपस्थित। त्यांचं म्हणणं आहे हायवेचं आम्ही ब्रिज खाली जागा वापरायला देणार नाही, कारण मुलं आहेत, लोक आहेत, धावत आली का आली, हायवे आहे, गाड्या चालू असतात हायवेला स्पीडने, कोण अपघात होऊ नये यासाठी कुठेही ब्रिज खाली जागा दिली जात नाही। दिली तर सुशोभीकरणासाठी दिली जाते, पण भाजी अमुक तमुक बाकी दुकान बाकी जागेवर आपण मार्केटसाठी उपलब्ध जागा असेल तर तयार करू, प्रस्ताव द्या, आपण फंड देऊ त्याला कुठेतरी जागा उपलब्ध करू। हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर। लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप।